स्वागत आहे। तर मंडळी, पावसाळा सुरू झालेला आहे आणि आपण कांदा भजी बनवणार आहोत, तेही वेगळ्या पद्धतीने। चला तर मग आपण त्याचे साहित्य पाहूया। साहित्यामध्ये इथे आपण 3 कांदे कट केलेले आहेत, 2-3 मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, बेसन घेतलेलं आहे। हे लागण एवढेच आपण यूज करणार आहोत। कच्चा बटाटा एक खिचून घेतलेला आहे। कांदा आपण असा त्यामध्ये टाकून घेणार आहोत एका बाउलमध्ये। हे सगळे मसाले आपण मिश्रणातच टाकणार आहोत। 3 मिरच्या टाकलेल्या आहेत कट करून। ओवा घेतलेला आहे, हा आपण असा क्रश करून टाकणार आहोत। जिरं, हळदी, घरचा मसाला आहे, काळा तिखट, काश्मीरी लाल मिर्च टाकणार आहोत आपण, मोठा 1 चम्मचच्या अंदाजे। अद्रक लसूणची पेस्ट आहे ही, आणि मीठ टाकणार आहोत चवीनुसार। सर्वप्रथम आपण हे सर्व एकत्र करून घेणार आहोत। किसलेला बटाटा आहे हे आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत। पूर्ण 1 बटाटा मी खिचून घेतलेला आहे। आणि आता बेसन आहे, बेसन टाकणार आहोत। किमान मोठी ही 1 वाटी बेसन आहे आपलं झालेलं आहे, यात टाकून ते सर्व एकत्र करून घेणार आहोत। याच्यामध्ये आपण पाणी ॲड नाही करणार, याच्या पाण्यातच आपण सगळं बॅटर एकत्र करून घेणार आहोत। मस्त अशी कुरकुरीत होतात अशा पद्धतीची कांदा भजी। आता ही कोथिंबीर आहे आपण कट करून टाकणार आहोत त्याच्यामध्ये। आता आपण हे मिश्रण तयार झालेलं आहे आपलं। आता आपण कांदा भजी आता तळून घेऊया तेलामध्ये। कढईमध्ये तेल टाकलेले आहे, तेल मस्तपैकी गरम झालेलं आहे। आता आपण कांदा भजी तळून घेणार आहोत। तर आपण तेलात कांदा भजी सोडलेले आहे आणि मस्तपैकी असे कुरकुरीत तळून घेणार आहोत। वाटलं तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं तरी चालेल, तांदळाच्या पिठाने पण कुरकुरीत होतात कांदा भजी। मीडियम आचेवरच आपण कांदा भजी डीप फ्राय करून घेणार आहोत। त्याला आपण पलटी करून घेणार आहोत। तर मी गॅस फास्ट केलेला आहे। मस्तपैकी आपले कांदा भजी बघा कुरकुरीत झालेले आहेत आणि मस्त डीप फ्राय झालेले आहेत। तर काढून घेऊया आपण। अशा प्रकारे आपण सगळे कांदा भजी बनवून घेऊया। आता चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा। तर आपण पलटी करून घेऊया।
पावासोबतही खूप छान लागतात कांदा भजी. आपण मस्तपैकी चाट मसाल्याला टाकणार आहोत. चाट मसाल्याने खूप टेस्ट छान येते. कोण म्हणलं तुला? अशा प्रकारे आपले कांदा भजी रेडी झालेले आहेत. अगदी वेगळ्या पद्धतीचे बनवलेले आहेत. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला तर मग बाय.